लगा ह्यांची दोन Screen is visible to all? Yes, sir. Yes, sir. 35 minutes झाले मला वाटतं ते आता नवीन अपग्रेडेड व्हर्जन ऑफ झूम 35 मिनिट्सला बंद पडते ती. हां ठीक आहे. So for determination of molecular formula by using the empirical formula, this integer is very important, n. This n is very important. So the formula is n into empirical formula. आता हा n काय असतो बघा, where n is the whole integer given by molar mass divided by empirical formula mass. To calculate n, what we have to do, molar mass divided by empirical formula mass. आपण त्याचं आता हे सोडून बघू. एक दुसरे एक्झाम्पल दिलेले. See the another example which is given. हे तुमच्या टेक्स्टबुक मधलं आहे का नाही, I don't know. An organic compound contains 40.65% of carbon, 8.55% of hydrogen, and 23.77% of nitrogen. Its vapor density is given. Sometimes vapor density is given. Find its molecular formula. असे एक्झाम्पल दिलेले. आता स्टेप 1 काय करायचं सांगा पण मला. व्हॉट इज द स्टेप 1? थांबा, मी ज्याला विचारतो त्यांनी सांगायचं. Bhumi, tell me what is the step 1? What we have to do in the step 1? We have to do the addition of all these elements, percentage, and if the percentage is not equal to 100, the remaining percentage will be the percentage of oxygen. So first step, we have to do this. Percentage of carbon is given, percentage of hydrogen is given, percentage of nitrogen is given. Addition of these three percentage will be 72.97. It is not equal to 100. So 100 minus this value, 72.97, this value indicates 22.03. It is the percentage of oxygen. Second step will be, we have to prepare the tables. First table elements, second table is composition, third table is atomic ratio, and fourth table is simplest ratio. असे कॉलम करून घ्यायचे. 4 एलिमेंट लिहून घ्यायचे. कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन सगळ्यांचे पर्सेंटेज दिलेले आहेत. ॲज इट इज पुट करायचं. ॲटॉमिक रेशो काढताना यू मस्ट नो द atomic mass of carbon, atomic mass of hydrogen, atomic mass of nitrogen, and atomic mass of oxygen. So this 40.65 divided by 12, 8.55 divided by 1. See in this column it's shown because atomic mass of hydrogen is 1. Nitrogen 14, oxygen 16. हा, आता मला सांगा की तुम्हाला हे करता येईल का? येईल ना सर. हो सर. ही डिव्हिजन करता येईल का? ही स्टेप खूप महत्वाची आहे याच्यातली. हे 40.65 डिवाइड बाय 12 हे करता येते का सगळ्यांना? हो सर. हो सर. हे इथं जर तुम्हाला गडबडलंय तर मग हे येणार नाही, लक्षात घ्या. हे चुकलं ना तर फॉर्म्युला चुकतो, लक्षात घ्या. ही व्हॅल्यू तुमची चुकली. आता ही जर 2 चुकलं तर ही व्हॅल्यू चुकणार आहे, लक्षात घ्या. हा, ही स्टेप बरोबर आली की मग ह्याच्यातली लोएस्ट व्हॅल्यू कुठली आहे ही बघायचं. 1.69. मग सगळ्यांना 1.69 डिवाइड करायचं. परत हे 3.38 घ्यायचं, 8.55 घ्यायचं आणि याला याच्यापेक्षा जर लोएस्ट असेल तर त्यांनी डिवाइड करायचं. हा, म्हणजे 3.38 ही व्हॅल्यू आहे आणि ही स्मॉलेस्ट व्हॅल्यू आहे. याची व्हॅल्यू आली म्हणजे कार्बन झाले 2, इथं लगेच 2 लिहिले बघा. हायड्रोजन किती झाले 5, इथं 5 लिहिले. त्याच्यानंतर नायट्रोजन झालं 1, इथं नायट्रोजन 1 लिहिलाय आणि ऑक्सिजन किती 1 म्हणून इथं लिहिला. सो दिस विल बी द एम्पिरिकल फॉर्म्युला C2H5NO. इथपर्यंत तुम्ही आन्सर काढला की तुम्हाला 2 मार्क पडतात. ठीक आहे. इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? जर असेल तर सांगा मला. इथपर्यंत नो डाऊट सर. नो डाऊट सर. आता आपल्याला काय करायचं पुढचं, मॉलिक्युलर फॉर्म्युला. सो फॉर द मॉलिक्युलर फॉर्म्युला व्हॉट इज रिक्वायर्ड, दिस empirical formula mass is required. So we have to calculate the mass and vapor density is given. So why this vapor density is given I will explain.
in this step. See, empirical formula mass 12 into 2. इथे 2 का घेतलेले? बिकॉज इथे 2 कार्बन आहेत, लक्षात घ्या. C2H5NO. So C2H5N and O. The total empirical formula mass will be 59. हाँ, इथं बघा 59 दिलेले हे empirical formula mass आहे. आणि मोलर मास, समटाइम्स मोलर मास इज गिवन, आणि जर दिलेलं नसेल तर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. मोलर मास इज इक्वल टू 2 इंटू वेपर डेन्सिटी. इथं बघा, इथं ब्रॅकेटमध्ये मुद्दाम लिहिलेले आहे मी, समटाइम्स इन्स्टेड ऑफ मोलर मास वेपर डेन्सिटी विल बी गिवन. आणि समटाइम्स ही व्हॅल्यू तुम्हाला दिलेली असते मोलर मास. म्हणजे हे परत 2 इंटू 29.5. आता हे वेपर डेन्सिटी इन द न्यूमेरिकल इट इज गिवन. इकडे बघा, इथं न्यूमेरिकल मध्ये ही व्हॅल्यू दिलेली, तर तो फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे. 2 into vapor density, it will be 59. So 59 divided by 59. Molar mass is also 59. Empirical formula mass is also 59. The value will be 1. So this value of small n we have to put in this formula. Molecular formula is equal to n into empirical formula. आता empirical formula माहिती आहे, integer माहिती 1. So in this molecular formula and the empirical formula are same. कारण एकनी जर याला मल्टिप्लाय केलं तर तेवढंच उत्तर येणार आहे ना. C2 into 1 C2 H5 into 1. हा, ही जर व्हॅल्यू 2 आली असती तर मला सांगा फॉर्म्युला काय आला असता. If the value of n is 2, what will be the C4H10NO2. correct? C4H10 NO2. NO2 आला. हा, n नायट्रोजन किती आले असते? N2 आलं असतं ना इथे. हा, N2O2. N2O2. हे लक्षात ठेवा, कारण ही जर व्हॅल्यू तुमची इकडे, आता हे एन कधी चुकणार आहे? हे चुकलं की एन चुकणार तुमचा. हा, ही सगळ्यात महत्वाची ही स्टेप आहे. ही स्टेप अख्ख्या सगळ्या याच्यातली ही स्टेप, म्हणजे सगळ्या स्टेप महत्वाच्या आहेत. पर्सेंटेज जरी चुकलं तरी तुम्हाला 0 मार्क पडणार आहे पुढे. म्हणजे सगळ्या स्टेप महत्वाचे आहेत. इथं जर तुमची हीच व्हॅल्यू चुकली ऑक्सिजनची, तर तुमचा ॲटॉमिक रेशो चुकणार आहे, सिम्पलेस रेशो चुकणार आहे, एम्पिरिकल फॉर्म्युला चुकणार आहे, आणि पुढचं सगळंच डिस्टर्ब होणार आहे. त्याच्यामुळे केअरफुली तुम्हाला हे सोडवायला लागणार आहे. लक्षात घ्या, पर्सेंटेज इज व्हेरी इम्पॉर्टंट. हा, तर हे कळालं का कसं एम्पिरिकल फॉर्म्युला आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला काढायचं ते? Yes, sir. Yes, sir. हा, एक्सरसाइज मध्ये तुम्हाला काही का हे प्रॅक्टिस साठी मी दिलेले तुम्हाला ह्याचं सोडवायचं. याची उत्तर पण मी इथे दिलेली. याची उत्तर दिलेली नाही, त्याची उत्तर काढा आणि मग मला सांगा. होमवर्क आजचा हे सोडून घ्या. हे परीक्षेला येते बरं का, 3 मार्काला 100% ह्याच्यावरती प्रश्न असतो. 100% याच्यावरती प्रश्न असतो. मॉलिक्युलर फॉर्म्युलाची डेफिनेशन विचारतात, किंवा एम्पिरिकल फॉर्म्युलाची डेफिनेशन विचारतात, किंवा न्यूमेरिकल विचारतील. बाकीचं याच्यामध्ये काही महत्वाचं नाही आहे. स्टॅइचियोमेट्रिक कॅल्क्युलेशन हे सगळे तुम्हाला झालेले. स्टॅइचियोमेट्रिक म्हणजे टू बॅलन्स. स्टॅइचियोमेट्रिक प्रॉब्लेम्स मीन्स टू बॅलन्स द रिॲक्शन्स. एखादं आपण एक्झाम्पल इथे घेऊन बघू. डायरेक्ट स्टॅइचियोमेट्रिक प्रॉब्लेम्स एक न्यूमेरिकल बघू आपण, समजतंय का तुम्हाला? कारण ओनली इट इज बॅलन्सिंग. कॅल्क्युलेट द मास ऑफ कार्बन डायऑक्साइड अँड वॉटर फॉर्म ऑन कम्प्लीट कंबशन ऑफ 24 grams ऑफ मिथेन. असे फॉर्म्युला एक प्रॉब्लेम दिलाय. कॅल्क्युलेट काय करायचं? कॅल्क्युलेट द मास ऑफ कार्बन डायऑक्साइड म्हणजे CO2 अँड वॉटर which is formed on complete combustion of methane. मिथेनचं कंबशन केल्यानंतर माहिती आहे आपल्याला, आपण शिकलो इन अल्केन्स, when the alkanes are undergoes combustion they gives carbon dioxide and water. 24 grams मिथेन दिलेली गॅस. ॲटॉमिक मासेस आर गिवन. सगळे हे द्यायची काय गरज नाही, ऍक्च्युअली माहिती आहे सगळं. ऑक्सिजनचं 16, हायड्रोजनचं 1, कार्बनचं 12, हे सगळं माहिती. हा, आता ह्याच्यामध्ये इन दिस प्रॉब्लेम द मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप इज
रिॲक्शन टू राईट द रिॲक्शन. ही जर रिॲक्शन तुम्हाला आली नाही, मिथेन जर माहीत नसेल आणि कार्बन डायऑक्साईडचा जर फॉर्म्युला माहीत नसेल तर तुम्हाला 0 मार्क पडेल. ही रिॲक्शन खूप IMP आहे याच्यामध्ये. ही जर रिॲक्शन तुम्हाला नाही आली तर तुम्हाला डायरेक्ट 0 मार्क पडेल. कारण CH4 माहीत पाहिजे मिथेनचा. तुम्ही काय करताय, त्याला कंप्लीट कंबशन करताय. सो दिस इज अ 2 मॉलिक्युल्स ऑफ O2. ऑक्सिजनचे 2 मॉलिक्युल पाहिजेत. सो इट गिव्स CO2 अँड ट्वाइस H2. हा, आता तुम्हाला नंतर काय करायचंय, द नेक्स्ट स्टेप सी. हा, CH4च काय काढलंय, 16 ग्रॅम्स ट्वाइस O2, 16 into 2. 2 into 16 into 2 म्हणजे ऑक्सिजनचं हे किती आहे, मास दिलेले इथे बघा, ॲटॉमिक मास दिले 16, म्हणजे किती झाली, 16 into 2 32, 32 into 2 64. हे बरोबर आहे, ठीक आहे. हा, CH4चं बरोबर आहे का बघा, 12 + 4. कार्बनचं 12 आहे आणि हायड्रोजनची 4, म्हणजे 16 ग्रॅम बरोबर आहे याचं ॲटॉमिक मास दिले. CO2चं किती आहे बघा, कार्बनचं 12, ऑक्सिजन किती 2, 44 ग्रॅम्स, ठीक आहे. ट्वाइस H2, हायड्रोजनचे 2 into 2 4, आणि सॉरी 2 आहेत नाही, म्हणजे ऑक्सिजन 2 आहेत आणि हायड्रोजन झाले 4. इट विल बी 32 + 4 36. येस, 36 ग्रॅम्स. इथपर्यंत काय कोणाला डाऊट आहे का, हे कसं आले? रिॲक्शन आलीच पाहिजे तुम्हाला, रिॲक्शन बॅलन्स करायला आलीच पाहिजे. ही रिॲक्शन जर बॅलन्स करायला नाही आली तर पुढचं काही येणार नाही. सो 36 ग्रॅम्स जर आपण मिथेन हे केला, म्हणजे काय केलं आपण, कंबशन केला, कंप्लीट कंबशन. हे ट्वाइस O2 म्हणजे आपण त्याचं ऑक्सिडेशन करतोय, कंबस करतोय, त्याला पेटवतोय, जाळतोय. देन 16 ग्रॅम्स ऑफ मिथेन जर आपण कंबशन केलं तर आपल्याला 44 ग्रॅम्स CO2 मिळतो आणि 36 ग्रॅम्स H2O मिळतोय. मग तुम्हाला किती ग्रॅम कंबशन करायचंय, ते 24 ग्रॅम. 16 ग्रॅमचं आपल्याला माहिती आहे. इफ द 16 ग्रॅम्स ऑफ CH4 ऑन कंप्लीट कंबशन विल प्रोड्यूस 44 ग्रॅम्स ऑफ CO2 आणि 36 ग्रॅम्स ऑफ वॉटर आपल्याला मिळते. बरोबर आहे, इथे पण दुसरी स्टेप दिलेली, 16 ग्रॅम्स ऑफ CH4 विल प्रोड्यूस 36 ग्रॅम्स ऑफ वॉटर. तर 16 ग्रॅमला एवढं मिळते म्हणल्यावर 24 ला किती, तर आपल्याला हे खूप सोपं आहे. 24 ऑफ ग्रॅम्स ऑफ CH4 क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, 22 डिवाइड बाय 16 into 44, 66 ग्रॅम्स. याचं पण तसंच होईल, 24 डिवाइड बाय 16 into 36, 52 ग्रॅम्स ऑफ वॉटर. हे येईल का तुम्हाला सोडवता बघा. रिॲक्शन फक्त आली पाहिजे, रिॲक्शन आली पाहिजे. इट इज अज्युम्ड. हा 3 मार्काचा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या, 3 मार्काचा प्रॉब्लेम आहे. अजून एक प्रॉब्लेम आपण बघू. हाऊ मच calcium oxide will be produced by the decomposition of 5 grams of calcium carbonate. आता डिकम्पोजिशन रिॲक्शन माहित पाहिजे. डिकम्पोजिशन म्हणजे काय केलंय, आपण हीट केल्यानंतर काय होते बघा. If the calcium carbonate it is heated, we get here calcium oxide plus CO2. Then त्याचे ॲटॉमिक मास कॅल्क्युलेट केले, कॅल्शियम दिलेलं असते. आता तुम्ही म्हणाले कॅल्शियमचं आम्हाला माहित नाही, सो इट विल बी गिवन, डोंट वरी अबाउट द atomic masses. Calcium is 40, carbon is 12, oxygen is 16, so 16 into 3, total will be 100 parts, it will be 56 parts, it will be 44 parts. काय दिले आपल्याला, yes, how much calcium oxide will be produced. ठीक, so 100 grams, 100 पार्ट्स किंवा 100 ग्रॅम्स घेतले. 100 ग्रॅम्स जर आपण हे डिकम्पोज केलं तरी तुम्हाला इथे कॅल्शियम ऑक्साईड किती मिळते, 56 मिळते. बरोबर आहे. सो 5 ग्रॅम मध्ये सांगितलंय ना, 5 ग्रॅम, 5 ग्रॅम मध्ये तुम्हाला कॅल्शियम ऑक्साईड किती मिळते हे विचारलं. सो 100 ग्रॅम जर आपण डिकम्पोजिशन केलं तर 56 ग्रॅम मिळते.
आणि 5 ग्रॅम जर डिकम्पोज केले तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं 56 100 इंटू 5 विल गेट दिस आन्सर. 2 मार्काचं छोटंसं प्रॉब्लेम. तुम्हाला सोडवलेलीच न्यूमरिकल विचारतात, त्याच्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही की आम्ही हे रिॲक्शन कशी लिहू. सोडवलेल्याच प्रॉब्लेम्स विचारतात, लक्षात घ्या. आणि हळूहळू जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं हे बॅलन्स करायला जमेल. नंतर हे पण तुम्हाला प्रॉब्लेम्स दिलेले सोडून बघा. ठीक आहे, तर इथं मी थांबतो. हे प्रॅक्टिस तुम्ही आज करा. एम्पिरिकल फॉर्म्युला, मॉलिक्युलर फॉर्म्युला, या जे रिॲक्शन बॅलन्स करून दिले. मला एक 9 वाजता मीटिंग आहे, इथं थांबतो मी 10 मिनिटं अगोदर. ओके ओके सर, टेक केअर, ओके बाय. सर, बाय.